थंडीला सुरुवात झालेली आहे आणि मार्केटमध्ये छान प्रकारचे कंद येत आहेत आणि अशाच काही कंदांपासून मी तुम्हाला एक हिरव्या वाटणातली छान अशी भाजी दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मी 3 प्रकारचे कंद घेतलेली आहेत. कोनफळ आहे, रताळं आहे आणि सुरण आहेत आणि हे कापून मी पाण्यामध्ये ठेवले नाही तर ते काळं पडतं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची कंद घेऊ शकतात. तर आधी आपण काय करणार आहे, हे कुकरला आपण 1-2 शिट्या करायचं आहे की थोडंसं अगदी पूर्ण शिजून नाही घ्यायचं, थोडंसं शिजवून घ्यायचं आपल्याला. तर आपण इकडे कुकर घेऊया. सुरण घेतोय आपण, पाण्यासकटच घेणार आहे मी. स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे आपण आणि पाणीही बदलून घेतलेलं आहे. रताळं आणि कोनफळ. यात थोडंसं मीठ घालूया. एकदा सगळं मिक्स करूया. आता आपण झाकण लावूया आणि आता 2 शिट्या होऊन द्यायच्यात. तोपर्यंत आपण हिरवं वाटण करून घेऊया. 1 कांदा घेतलेला आहे, आलं अर्धा इंच, 3 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, कोथिंबीर, थोडंसं मीठ. यात थोडंसं पाणी टाकूया आणि वाटण वाटून घेऊया. वाटण तयार आहे. कंद शिजलेला आहे, वाटण तयार आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. 2 टेबलस्पून आपण तेल घेऊया. तेल थोडंसं तापून द्यायचं आहे. आता आपण पातीचा लसूण ह्या तेलामध्ये घालूया. छान तेल तापलेलं आहे, थोडं परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्यात घालूया आपण हे वाटलेलं वाटण. हे छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यात थोडंसंच मीठ घालायचं आहे कारण ऑलरेडी आपण वाटणामध्ये आणि कंद शिजताना पण मीठ घातलेलं आहे. आता ही शिजलेली कंद आहेत ती आपण ह्या मसाल्यात छानपैकी परतून घेऊया. यात तुम्ही कुठचेही आवडीचे कंद घालू शकतात. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि थोडासा लिंबाचा रस. आता हे मिक्स करूया. हिरवा वाटणातली कंदांची भाजी तयार आहे, शिजलेली आहे. गॅस बंद करते मी. आणि ही तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतात. नुसती खाल्ली तरीही खूप छान लागते. मी ह्यात माझ्या आवडीची कंद घातलेली आहेत. तुम्हाला जी आवडतात ती तुम्ही ॲड करू शकतात. आणि अशा छान छान आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.